विद्यार्थी मित्रांनो, काव्यसरिता या कविता संग्रहातील स्त्री जाणिवेची कविता या वर्गवारीतील अजून वादळ उठले नाही ही ज्योती लांजवार यांची कविता आपण समजून घेणार आहोत। ही कविता ज्योती लांजवार यांच्याच अजून वादळ उठले नाही या कविता संग्रहातून घेतलेली आहे। मित्रांनो, या कवितेत ज्योती लांजवार यांनी स्त्री मुक्तीचा विचार अत्यंत आग्रही भूमिकेतून मांडला आहे। स्त्रियांच्या वाट्याला येणारे जगणे, त्यांच्या व्यथा वेदना कवयित्रीने मांडण्याबरोबरच स्त्रीच्या ठिकाणी असणारे सामर्थ्य जागे करण्याचाही प्रयत्न केलेला आहे। कवितेच्या ओळी आहेत, सखे आभाळाचे पंख छाटले तरी तुझ्या मायेचे तळे आटले नाही, ढगाच्या काळजात तुझ्या इतके जन्माचे हुंदके दाटले नाही। मित्रांनो, याचा अर्थ असा आहे, कवयित्री स्त्रियांना सखे म्हणून संबोधतात आणि त्या म्हणतात की सखे आभाळाचे पंख छाटलेले असले तरी तुझ्या ठिकाणी असलेल्या प्रेमाला कोणीही कमी करू शकलेले नाही। आपल्याकडे लोकोक्ती आहे मित्रांनो की आभाळाची माया ही सर्वात थोर असते, ती सर्वांसाठी असते आणि हे अनादिकालापासून चालत आलेले सत्य देखील आहे। परंतु बदलत्या काळानुसार आभाळाची माया कमी झाल्याचे लोकोक्तीमध्ये सांगितले जाते। असे असले तरी स्त्रियांमधली माया, त्यांचे वात्सल्य, त्यांचे ममत्व अजूनही अबाधित आहे। इतकेच काय, ढगांच्या काळजात स्त्रियांइतके हुंदके देखील दाटलेले नाही असेही ज्योती लांजवार म्हणतात। स्त्रियांच्या ठिकाणी निसर्गतःच असणारी माया आजच्या आधुनिक युगातही तसुभरही कमी झालेली नाही। स्त्रियांच्या ठिकाणचे प्रेमाचे तळे आजही भरलेले आहे। तळ्यांमध्ये जसा पाण्याचा संचय असावा तसाच अश्रूंचा साठा स्त्रियांच्या ठिकाणी तुडुंब भरलेला आहे। तिच्या वाट्याला आलेले दुःख आजही कमी झालेले नाही। ढग पावसाच्या रूपाने कितीही बरसत असले तरी स्त्रियांच्या अश्रूपुढे ते कमीच आहेत असेच कवयित्रीला त्यातून सांगायचे आहे। याचा अर्थ असा आहे की स्त्रियांच्या वाट्याला येणारे दुःख अजूनही तितकेच आहे, किंबहुना ते वाढतच आहे। मित्रांनो, आभाळाचे पंख, ढगाचे काळीज यांच्या माध्यमातून कवयित्रीने स्त्रियांच्या ठिकाणचे दुःख, त्यांच्या ठिकाणच्या वेदना व त्याचबरोबर त्यांच्या ठिकाणचे वात्सल्य यांची तुलना करण्याचा प्रयत्न केलेला आहे। त्यामुळे अनेक जन्मांचे हुंदके स्त्रियांच्या ठिकाणी दाटलेले आहे असेही कवयित्रीला त्यातून सूचित करायचे आहे। पुढल्या ओळी आहेत, आयुष्य रोज चिंध्या झाले तुझ्या इतके कोणी फाटले नाही, हप्त्या हप्त्याने श्वास घेताना सूर्याला काही वाटले नाही। मित्रांनो, याचा अर्थ आहे, या ओळींचा अर्थ आहे, स्त्रियांच्या आयुष्यात अनेक दुःखे आली, संकटे आली, जणू आयुष्य फाटून चिंध्या झाले। स्त्रियांनी जितके दुःख भोगले तितके दुःख कोणीही भोगलेले नाही। कवयित्री म्हणतात, सखे तुझ्या इतके कोणीही फाटले नाही, तुझ्या जीवनातील अंधार सूर्यही दूर करू शकला नाही, त्याच्याकडेही तुझ्यासाठी वेळच सापडली नाही। सूर्य हा सर्वांना प्रकाश देतो, ऊर्जा देतो, पण त्यानेही स्त्रियांच्या बाबतीत भेदभाव केलेला आहे। त्याच्याकडेही तुझ्यासाठी उसंत नव्हती, म्हणूनच त्याने हप्त्या हप्त्याने श्वास घेतलेला आहे। मित्रांनो, प्रकाश म्हणजे ज्ञानाचे प्रतीक आहे। उजेड प्रकाश याचा अर्थ ज्ञानाशी जुळतो। त्याच पद्धतीने स्त्रियांच्या जीवनात हा ज्ञानरूपी प्रकाश कधी पोहोचलेलाच नाही असे कवयित्रीला त्यातून सूचित करायचे आहे। पुढल्या ओळी आहेत, सोयीनुसार सारेच बदलले तरी तू शब्दांचे दुकान थाटले नाही, रोज रात्री मरण जगताना असे एकही स्मशान भेटले नाही। स्त्रियांच्या दुःखाशी एकरूप होताना कवयित्री म्हणतात, सखे आपापल्या सोयीनुसार परिस्थितीनुसार सारेच बदलत गेले, पण तू मात्र तुझा प्रामाणिकपणा, तुझे वात्सल्य, तुझी जबाबदारी कधीही सोडली नाही। स्वतःच्या स्वार्थासाठी तुझ्या भूमिकेत बदल केला नाही, पण तू मात्र आपल्या सद्गुणांवर ठाम राहिली। स्त्री आपल्या कर्तव्यापासून कोणत्याही परिस्थितीत
पराडमुख झालेली नाही। मुलगी, पत्नी, आई, बहीण सर्वच नात्यांमध्ये ती कर्तव्यदक्ष राहिली। स्मशानात मृत्यूने शेवट होऊन जातो, पण सके तू मात्र रोजचेच मरण जगत राहिलेली आहेस। स्मशानाने देखील रोजचे मृत्यूचे जगणे अनुभवलेले नाही, तू मात्र रोज मरूनही जगत राहिलेली आहेस। स्त्रियांच्या वेदना, त्यांचे दुःख इतके सातत्यपूर्ण आहे की हे दुःख स्मशानाच्या वाट्यालाही आलेले नसावे असे कवयित्रीला त्यातून सांगायचे आहे। स्मशानाशी तुलना करताना कवयित्रीला स्त्रियांच्या दुःखाची तीव्रता लक्षात आणून द्यायची आहे। त्याचबरोबर कवयित्रीने शब्दांचे दुकान थाटले नाही असे कौतुकाने स्त्रियांना म्हटलेले आहे। स्वार्थासाठी सर्वांच्याच भूमिका बदललेल्या असल्या तरी स्त्रीने मात्र आपली भूमिका कधीही बदललेली नाही, तो तकलादूपणा तिने जीवनात स्वीकारलेला नाही। या कवितेत आहे, घामाचे तेज कणाकणात पण इथे काळोखात डोळे फुटले नाही, ओंजळी भरभरून दिल्या दानाला शिव्या शापांचे ग्रहण सुटले नाही। याचा अर्थ आहे, हे सखे तुझ्या कष्टाचे तेज इथल्या कणाकणामध्ये आहेत, पण तुझे श्रम पाहून कुणालाही तुझी कीव आलेली नाही, तुझी दया आलेली नाही। तूच येथे ओंजळी भरून भरून दान दिले आहे, ते दान तुझी सुटका करू शकलेले नाही। वेगवेगळ्या निमित्ताने तुझ्याकडून दान घेतलेले आहे, पण तुझ्या संकटातून तुझी सुटका कोणीही केलेली नाही। उलट सारेच दोष तुलाच मिळालेले आहे, तुझ्याच वाट्याला शिव्या शाप आलेले आहेत। तुझे संकट सुटावे, तुझ्या मागचे ग्रहण सुटावे म्हणून तू दान दिले, पण शिव्या शापांचे ग्रहण तुझे सुटूच शकले नाही। या कवितेतील शेवटचे कडवे आहे, कवयित्री म्हणतात, तोडीन म्हटले नाते तुझे माझे, तोडता तोडता तुटले नाही। इथल्या संत कोमेजल्या पाण्यावर अजून वादळ उठले नाही, अजून वादळ उठले नाही। याचा अर्थ आहे, कवयित्री म्हणतात, हे सखे आपले स्त्रीत्वाचे नाते तोडूनही तुटणारे नाही। कवयित्री स्त्री असल्यामुळे इतर स्त्रियांचे दुःख, त्यांच्या वेदना त्यांना माहीत आहेत, त्याच त्यांनी अनुभवलेले आहेत, त्यामुळेच स्त्रीत्वाचे नाते कवयित्री इतर सख्यांबरोबरचे तोडू शकणार नाहीत। इथल्या कोमेजलेल्या पाण्यावर वादळ उठायला पाहिजे होते, स्त्रियांच्या जीवनात बदल व्हायला पाहिजे होता, स्त्रियांनी बंड करायला पाहिजे होते, पण ते अजूनही झालेले नाही। त्या अर्थाने कवयित्रीने म्हटलेले आहे, अजूनही वादळ उठलेले नाही। ज्याप्रमाणे पाणी संत वाहते, तसेच स्त्रीचे जीवन संयमाने संपून जाते, परंतु तिच्या जीवनात बदल घडला पाहिजे ही कवयित्रींची आग्रही भूमिका आहे। स्त्रीची दास्यातून सुटका झाली पाहिजे हा त्यांचा आग्रह आहे। मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओचा काही फायदा झाला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांमध्ये शेअर करा। लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये।